मराठा समाजाच्या संभाव्य ट्रॅक्टर मोर्चाची धास्ती. मुंबई ट्रॅक्टर मोर्चामुळे जमावबंदीची चर्चा सुरू झाली आहे. जरांगे पाटलांनी सुद्धा मुंबईमध्ये चक्काजाम करण्याचे संकेत दिलेत. 24 डिसेंबर नंतर मराठ्यांची रणनीती काय असेल यावरची उत्सुकता सुद्धा आहे. सोशल मीडियावर मुंबईमध्ये जाम करण्याचे मेसेज व्हायरल होत आहेत. सोशल मीडियावरील चर्चेमुळे सरकारने सुद्धा खबरदारी घेण्यास सुरुवात केलेली आहे. 24 डिसेंबर नंतर मराठ्यांची काय रणनीती असेल यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. सोशल मीडियावरती सुद्धा या संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे. सोशल मीडियावरच्या मेसेजमुळे सरकार सुद्धा खबरदारी घेत आहे. मुंबईमध्ये ट्रॅक्टर मोर्चाच्या मोर्चामुळे जमावबंदीची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. त्यांच्याकडून बातमी आली की सगळे मुंबईकडे चला, ट्रॅक्टरमध्ये एवढं सगळं भरून घ्या, इतके हजाराच्या संख्येत ट्रॅक्टर काढा, तर पोलिसांना थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. शेवटी एवढे ट्रॅक्टर रस्त्यावर आले, जरांगे पाटलाचा मोर्चा म्हटल्यावर तर आम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. असं थोडंच आहे की ते 10-5 ट्रॅक्टर आले, चालत चालत आम्ही बाजूला जाय बाजूला घेऱ्या असं होणार आहे का? त्यामुळे पोलिसांना थोडी कायदा दुरुस्त, कारण सगळी मुंबई सारख्या ठिकाणी तुम्ही म्हटलं की ते जाहीरच केलं, यांनी नाही केलं, सहकाऱ्यांनी केलं, समाज केलं, सोशल मीडियावरती आलं, त्यामुळे पोलिसांना थोडी काळजी घेणं आवश्यक आहे. त्यानं कुठं ठरलंय, मराठ्याने ठरवलीच नाही जायचं म्हणून. पण आम्ही का जाऊ नये का मुंबई बघायला, कशी आहे काय, असं का बंद नाही का आमचीच मुंबई, आम्हाला बघू नये इमान कसं असतं कसं असतं. नाही आम्ही ठरेल नाही, समाजाला जायचंच नाही आहे कुठंच, समाज ठरविणार आहे. पण का जाऊ नये बाबा मुंबईला, आम्ही सगळे दुनिया येते तिथं, आम्हाला का बघायचं नाही तिथं, बघून येणार रे फिसकेटाच्या कंपन्या कशा असतात काय. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.